हरिप्रिये नमः। ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे हरे। हरे कृष्णा सर्वांना। वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णाच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल बंगळुरू याच्या कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काल आपण आपल्या 37व्या अध्यायापर्यंतचं आपलं वाचन पूर्ण केलं होतं. आज सुरुवात करूया 38व्या अध्यायाच्या वाचनाला. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. अध्याय 38. अक्रूराचे वृंदावनात आगमन. नारद मुनींनी आपल्या स्तुतीत व्योमासुर वधाचा उल्लेख केला नव्हता. याचा अर्थ असा की केशीच्या वधाच्या दिवशीच त्याचाही वध झाला होता. केशी दैत्य अगदी सकाळीच ठार झाला होता. तदनंतर गोप बालके गोवर्धनावर गायी चालण्यासाठी गेली आणि तेथे श्रीकृष्णांनी व्योमासुराचा वध केला होता. दोन्हीही असुर सकाळच्या समयालाच मारले गेले होते. कंसाने अक्रूराला वृंदावनात जाण्याची विनंती केली. ती संध्याकाळची वेळ होती. कंसाची आज्ञा घेऊन अक्रूर दुसऱ्या दिवशी सकाळी रथ घेऊन वृंदावनाला गेला. अक्रूर हा भगवंतांचा थोर भक्त होता. वृंदावनाला जाताना तो भगवंतांची प्रार्थना करू लागला. भगवत भक्त सदैव श्रीकृष्णांच्याच विचारात तल्लीन असतात आणि त्याप्रमाणे अक्रूर सतत श्रीकृष्णांच्या कमल नयनांचे चिंतन करीत होता. अक्रूर स्वतःचीच विचार करू लागला, आज वृंदावनात श्रीकृष्ण आणि बलराम यांचे दर्शन करण्याची संधी प्राप्त करून देणारी अशी कोणत्या प्रकारची पुण्यकर्मे मी संपन्न केली असावीत, कोण जाणे. एक शुद्ध भक्त श्रीकृष्णांची सेवा करण्यात स्वतःला नेहमीच अपात्र समजतो. त्याप्रमाणे अक्रूर स्वतःशीच विचार करीत होता, मी पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना पाहण्याची दिव्य संधी प्राप्त करण्या इतका सुपात्र नाही. ज्याप्रमाणे एक भौतिकवादी मनुष्य भगवत विज्ञान जाणण्यात अपात्र असतो अथवा एक नीच मनुष्य वेदाभ्यास करण्यात अपात्र असतो, त्याप्रमाणे श्रीकृष्णांना पाहण्यात मी अगदीच अपात्र आहे. तथापि असेही आहे की श्रीकृष्णांच्या आशीर्वादाने कोणतीही गोष्ट शक्य होते आणि अशा प्रकारे जर त्यांची इच्छा असेल तर मी त्यांचे दर्शन करण्यास समर्थ होऊ शकेन. कधी कधी नदीच्या लाटांवर तरणारे क्षुद्र तृण योगायोगाने तीराकडे येते आणि आश्रय मिळवते. त्याप्रमाणे भौतिक अस्तित्वाच्या लाटांवर दूरवर वाहत गेलेला बद्धजीव योगायोगाने श्रीकृष्णांच्या कृपाशीर्वादाने वाचेलही. श्रीकृष्णांची इच्छा असेल तर मी त्यांचे दर्शन करू शकेन. तसे होईल तर माझ्यासारखा भाग्यवान कोण असेल. अहो, मोठमोठे योगी ज्यांच्या दर्शनाची लालसा करतात त्यांच्या दर्शनाचा दिवस अतिशय मंगल असेल. माझ्या गतजन्मातील सर्व पापकर्मे नष्ट झालेली असतील आणि भाग्यवान मनुष्य जन्म यशस्वी होईल. कंसाने देखील माझ्यावर किती किती उपकार केले आहेत. त्यानेच मला कृष्ण बलरामांना आणण्यासाठी पाठविले आहे आणि भगवंतांचे दर्शन करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. अहो, पूर्वी थोर ऋषी आणि संत केवळ श्रीकृष्णांच्या चरण कमळांचे दीप्तिमान नखचंद्र पाहून भौतिक जगातून मुक्त झालेले आहेत. तेच पूर्ण पुरुषोत्तम आता सामान्य मानवाप्रमाणे अवतीर्ण झाले आहेत आणि मी त्यांना प्रत्यक्ष पाहण्यात समर्थ होणे हे माझे अहोभाग्य आहे.
अक्रूरांनी विचार केला की भगवान शिव, ब्रह्मदेव, नारद यांसारखे देवश्रेष्ठ देखील भगवान श्रीकृष्णांच्या वृंदावन भूमीवरून भ्रमण करणाऱ्या या व गोपींच्या कुंकुमराग रंजित उरोजांना स्पर्श करणाऱ्या चरण कमळांची उपासना करतात. आणि आज त्या सर्व मंगल चरण कमळांचे आपल्याला दर्शन होईल या आशाने अक्रूराचे हृदय हेलावून गेले. तो पुढे विचार करू लागला, मी आज फारच भाग्यवान ठरणार आहे. मी आज त्यांच्या त्या सर्व मंगल चरण कमळांचे तसेच ललाटावर व नासिकेवर तिलक शोभणाऱ्या मधुर मुखाचे दर्शन करू शकणार आहे. आज मला त्यांचे स्मितहास्य पाहता येईल. त्यांची सुंदर अलकावली पाहता येईल. ही संधी मला मिळणारच आहे, कारण आज हरणे मला उजवी घालून जात आहेत. आज मला विष्णू लोकाच्या दिव्य राज्यांचे सौंदर्य अवलोकन करणे शक्य होणार आहे. कारण श्रीकृष्ण परम विष्णू आहेत आणि ते आपल्या स्वेच्छेने स्वतःच अवतरित झाले आहेत. ते रसराज आहेत, म्हणून आज माझ्या नेत्रांचे सार्थक होणार आहे. भगवान श्रीकृष्ण हे परम विष्णू आहेत, हे अक्रूराला माहित होते, यात शंकाच नाही. भगवान विष्णू भौतिक प्रकृतीवर दृष्टीपात टाकतात आणि विश्वसृजन होते. आणि विष्णू जरी भौतिक जगाचे उत्पत्ती करते असले तरी ते आपल्या स्वतःच्या शक्तीने भौतिक शक्तीच्या प्रभावातून मुक्तच राहतात. ते आपल्या अंतरंगा शक्तीने भौतिक शक्तीचा अंधकार भेदून टाकतात. त्याचप्रमाणे मूळ विष्णू श्रीकृष्णांनी आपल्या अंतरंगा शक्तीचा विस्तार करून वृंदावनवासींना निर्माण केले आहे. ब्रह्मसंहितेत म्हटले आहे की श्रीकृष्णांचा परिकर व धाम हे त्यांच्याच अंतरंगा शक्तीचे विस्तार आहे. श्रीकृष्ण ज्या अंतरंगा शक्तीचे गोलोक वृंदावनात प्रदर्शन करतात, तीच त्यांची अंतरंगा शक्ती भौम वृंदावनात देखील प्रकट आहे. तेथे ते आपल्या माता पित्याच्या वात्सल्य प्रेमाचा तसेच आपल्या मित्रांच्या व गोपींच्या संगतीचा आनंद घेत असतात. अक्रूराच्या विधानावरून हे स्पष्ट होते की श्रीकृष्ण त्रिगुणातीत आहेत. म्हणून त्यांच्या प्रेममयी सेवेत सदैव संलग्न असलेले वृंदावनवासी देखील दिव्यच आहेत. अक्रूराने श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांची आवश्यकता देखील जाणली. त्याने विचार केला की श्रीकृष्णांची दिव्य कार्ये, उपदेश, लीला हे सर्वच जनसामान्यांच्या कल्याणासाठीच आहे. भगवंतांचे दिव्य रूप, गुण, लीला, परिकर या सर्वांची चर्चा करून लोक सदैव कृष्ण भावनेत स्थित राहू शकतात. त्यामुळे संपूर्ण विश्व मंगलपूर्वक एकत्र नांदू शकते व शांततेने प्रगती करू शकते. परंतु कृष्ण भावनारहित संस्कृती केवळ अलंकृत केलेल्या मृत शरीराप्रमाणे आहे. एखादे प्रेत जरी सुंदर रीतीने शृंगारलेले असले तरी चेतनेशिवाय जशी सजावट व्यर्थ आहे, त्याचप्रमाणे कृष्ण भावनारहित समाज निष्प्राण व निष्प्रयोजन आहे. अक्रूराने विचार केला, पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आता यदुकुळातील एक वंशज म्हणून अवतीर्ण झाले आहेत. धर्मतत्वे म्हणजे त्यांनी निर्माण केलेले नियम आहेत. जे अशा नियमांचे पालन करतात ते देवता व जे नियम पालन करत नाहीत ते असुर होत. जे भगवंतांच्या नियमांचे गंभीरतेने पालन करतात अशा देवतांचे संरक्षण करण्याकरिताच ते अवतीर्ण झाले आहेत. देवता आणि भगवत भक्त त्यांच्या नियमांचे आनंदाने पालन करतात आणि श्रीकृष्ण त्यांना सर्व प्रकारे संरक्षण देण्यात आनंद घेतात. भगवद्गीतेत म्हटले आहे, श्रीकृष्णांनी केलेले साधूजनांचे संरक्षण व दुर्जनांचा नाश अशी कार्ये सर्वांना श्रवण कीर्तनासाठी सदैव मंगलकारक आहेत. भगवंतांची अशी यशस्वी कृत्ये देवता व भगवंतांकडून सदैव अधिकाधिकच गायली जातात. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण हे गुरूंचे गुरु आहेत. ते पतित जीवांचा उद्धार करणारे आहेत. तिन्ही लोकांचे अधिपती आहेत. जो कोणी प्रेमांजनाने माखलेल्या नेत्रांनी त्यांचे दर्शन करण्यास समर्थ होतो, तो त्याच्याकरिता सुखमय नयनोत्सवच असतो. खरोखरच ज्या भगवंतांनी आपल्या दिव्य सौंदर्याने सौभाग्य देवता लक्ष्मी हिला स्वतः सोबत सदैव निवास करण्याकरिता आकर्षित करून घेतले आहे,
त्यांचे आज मी दर्शन करू शकेन. मी वृंदावनात गेल्याबरोबर रथातून खाली उतरणार आहे आणि प्रकृतीच्या आणि अखिल प्राणी मात्रांच्या त्या अधिपतीला साष्टांग दंडवत घालणार आहे. थोर थोर योगी सदैव श्रीकृष्णाच्या चरण कमळाची उपासना करीत असतात आणि मी देखील त्यांच्या चरणाची पूजा करून वृंदावनातील त्यांच्या गोपाळ बालमित्रांप्रमाणे त्यांचा एक मित्र होईल. जेव्हा मी अशा प्रकारे श्रीकृष्णांसमोर नतमस्तक होईन, तेव्हा ते निश्चितच माझ्या शिरावर आपला अभयकर ठेवतील. त्यांच्या चरणकमळांखाली आश्रय घेणाऱ्या सगळ्याच बद्ध जीवांना त्यांचा वरदहस्त अर्पण करण्यात येत असतो. भौतिक अस्तित्वाचे भय धरणाऱ्या सर्व लोकांकरिता श्रीकृष्ण हेच जीवनाचे अंतिम ध्येय आहेत आणि जेव्हा मी त्यांचे दर्शन करीन, तेव्हा निश्चितच ते मला त्यांच्या चरणकमळांचा आश्रय प्रदान करतील. त्यांच्या करकमळाचा स्पर्श माझ्या शिरावर प्राप्त होईल, अशी मला आशा आहे. जेव्हा त्या करकमळांचा स्पर्श देवराज इंद्राच्या व बळी महाराजांच्या उपहारांना स्पर्श झाला, तेव्हा ते दोघेही विश्वाधिपती होण्यास सुपात्र झाले. याच करकमळांच्या स्पर्शाने रासलीलेतील नृत्य करून थकलेल्या गोपींचा पूर्णपणे श्रमपरिहार झाला होता. अशा प्रकारे अक्रूराने श्रीकृष्णांचा वरदहस्त प्राप्त होण्याची अपेक्षा केली. अक्रूराला जाणीव होती की स्वर्गाचा राजा आणि अध्य, मध्य, ऊर्ध्व अशा त्रैलोक्याचा धनी देवराज इंद्र याने श्रीकृष्णांना केवळ थोडेसे जल अर्पण केले होते आणि त्या उपहाराचा श्रीकृष्णांनी स्वीकार करून त्याच्यावर कृपा केली होती. त्याचप्रमाणे बळी महाराजांनी वामन देवांना केवळ 3 पावले भूमीचे दान केले आणि त्याचबरोबर थोडेसे जल अर्पण केले. वामन देवांनी त्याचा स्वीकार केला आणि त्या आशीर्वादाने बळी महाराजांनी इंद्रप्रदाची प्राप्ती केली. श्रीकृष्णांसोबत रासनृत्य करताना गोपी अतिशय थकल्या होत्या आणि जेव्हा श्रीकृष्णांनी मानस सरोवरात उमलणाऱ्या कमल फुलाप्रमाणे सुगंधी व कोमल अशा आपल्या हाताने गोपींच्या मुखावरील मोत्यांसारखे सुंदर स्वेदबिंदू पुसले, तेव्हा गोपीचा थकवा दूर झाला. अशा रीतीने अक्रूर श्रीकृष्णांच्या त्या परम करकमळांचा आशीर्वाद प्राप्त होण्याची अपेक्षा करीत होता. श्रीकृष्णांचा तो कर सर्व प्रकारच्या मनुष्यांवर कृपा वर्षाव करणारा आहे. त्यासाठी त्यांनी कृष्ण भावनेचा स्वीकार करायला हवा. जर कोणाला स्वर्गराज इंद्रासारखे सुख हवे असेल, तर असा वर तो श्रीकृष्णांच्या वरद हस्ताकडून मिळवू शकतो. जर कोणाला भौतिक अस्तित्वाच्या वेदनातून मुक्ती हवी असेल, तर असे वरदान देखील तो श्रीकृष्णांच्या वरद हस्ताकडून प्राप्त करू शकतो. आणि जर कोणी श्रीकृष्णांबद्दलच्या शुद्ध प्रेमातून त्यांची वैयक्तिक संगत आणि त्यांच्या दिव्य शरीराचा स्पर्श इच्छित असेल, तर असा वर देखील तो श्रीकृष्णांच्या वरद हस्ताने प्राप्त करू शकतो. तथापि अक्रूराला मनात भय वाटत होते, कारण तो कंसाच्या आज्ञेवरून गोकुळात आलेला होता. तो विचार करू लागला, मी शत्रूचा दूत बनून श्रीकृष्णांकडे निघालो आहे. त्याच वेळी त्याने विचार केला, श्रीकृष्ण परमात्मा म्हणून प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहेत आणि म्हणून त्यांना माझ्या हृदयाची जाणीव असणारच. अर्थातच अक्रूर हा जरी श्रीकृष्णांच्या शत्रूच्या विश्वात विश्वासातला असला तरी त्याचे हृदय निर्मळ होते. तो श्रीकृष्णांचा त्रिशुद्ध भक्त होता. त्याने केवळ श्रीकृष्णांच्या भेटीकरिताच कंसाचा हस्तक घेण्याची जोखीम घेतली होती. त्याला ही खात्री होती की आपण जरी कंसाचा प्रतिनिधी म्हणून गोकुळात निघालो असलो तरी श्रीकृष्ण मात्र कधीही आपल्याला शत्रू मानणार नाही. जरी मी कंसाचा प्रतिनिधी म्हणून एका पापी कार्यात नियुक्त असेन तरी मी जेव्हा श्रीकृष्ण पुरुषोत्तमांसमोर जाईन तेव्हा अतिशय नम्रतेने हात जोडून त्यांच्या समोर उभा राहीन. ते निश्चितच माझ्या भक्तिभावाने संतुष्ट होतील आणि कदाचित ते प्रेमाने हसतील आणि माझ्याकडे पाहतील आणि मला सर्व पापकर्मातून मुक्त करतील. तदनंतर मी दिव्य ज्ञानानंदाच्या स्तरावर असेन. श्रीकृष्ण माझे हृदय जाणीत असल्यामुळे मी त्यांच्या समोर गेलेल्या ते मला त्यांच्या समोर गेल्याबरोबर ते मला आलिंगन देतील. मी केवळ यदुकुळाचा वंशज आहे असेच नव्हे, तर मी त्यांचा नातेवाईक आणि एक अनन्य भक्त आहे. त्यांच्या आलिंगनाने माझे शरीर, हृदय आणि आत्मा हे खात्रीने माझ्या गतजीवांच्या पापी क्रिया प्रतिक्रियातून पूर्णपणे धुवून जातील.
दूर टिकतील. आमची शरीरे एकमेकांचा स्पर्श करतील तेव्हा मी विनयाने हात जोडून तात्काळ उभा राहीन. श्रीकृष्ण आणि बलराम असे दोघेही मला खात्रीने अक्रूर तात्या म्हणून हाक मारतील आणि तेव्हा माझे संपूर्ण जीवन धन्य होईल. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांनी जाणल्याशिवाय कुणाचेही जीवन सफल होऊ शकत नाही. येथे स्पष्टपणे प्रतिपादन करण्यात आले आहे की मनुष्याने आपल्या सेवेने सर्व भक्तीने परिपूर्ण पुरुषोत्तम भगवंतांकडून जाणले जाण्याचा प्रयत्न करावा. त्याशिवाय मनुष्य जीवन निंद्य आहे. भगवद्गीतेत म्हटले आहे की भगवंत सर्वांसाठी समान आहेत. कोणी त्यांचे शत्रू किंवा मित्र नाही. तथापि प्रेमाने सेवा करणाऱ्या भक्तांकडे त्यांचा अधिक कल असतो. भगवद्गीतेत असेही सांगितलेले आहे की भगवंत भक्तीने केलेल्या सेवेचा गंभीरतेनुसार प्रतिसाद देत असतात. अक्रूराने विचार केला की भगवान हे स्वर्गीय लोकातील कल्पवृक्षाप्रमाणे आहेत. ते उपासकाच्या इच्छेनुसार फळ प्रदान करतात. पूर्ण पुरुषोत्तम भगवान हे सर्व गोष्टींचे उगम देखील आहेत. आपण भगवंतांची कशी सेवा करावी व त्यांच्याकडून कसे जाणले जावे हे भगवत भक्ताला माहीत असलेच पाहिजे. म्हणून चैतन्य चरितामृतात स्पष्टीकरण करण्यात आले आहे की भगवत भक्ताने आपल्या सद्गुरूची व भगवंतांची बरोबरच सेवा करावी आणि अशा रीतीने कृष्ण भावनेतून उन्नती करावी. सद्गुरूच्या मार्गदर्शनाखाली केलेली कृष्ण भक्ती अर्थात सेवा ही अधिकृत स्वरूपाची असते. कारण सद्गुरू श्रीकृष्णांचा प्रकट प्रतिनिधी आहे. श्रीला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणतात की जेव्हा कोणी गुरुला प्रसन्न करतो तेव्हा तो भगवंतांना प्रसन्न करतो. ही गोष्ट अगदी सरकारी कार्यालयातील सेवेप्रमाणेच आहे. तेथे मनुष्याला विभागीय अधिकाऱ्याच्या देखरेखीखालील काम करावे लागते आणि जर त्या विभागाचा पर्यवेक्षक त्या विशिष्ट मनुष्याच्या सेवेवर संतुष्ट असेल तर त्याची पदोन्नती तसेच वृद्धी या गोष्टी आपोआपच घडतात. अक्रूर नंतर विचार करू लागला, जेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम माझ्या स्वभावावर प्रसन्न होतील तेव्हा ते निश्चितच माझ्या हातून पकडून आपल्या निवासस्थानी माझे स्वागत कर- अ, करतील. मला सर्व प्रकारचे आतिथ्य सत्कार प्रदान करतील आणि निश्चितच मला कंस आणि त्याच्या मित्रांच्या कृत्यांविषयी विचारणा करतील. अशा रीतीने श्वफल्क सुत अक्रूर मथुरेपासून गोकुळापर्यंतच्या रस्त्याने केवळ श्रीकृष्णांचेच चिंतन करीत होता. तो सूर्यास्ताच्या वेळी वृंदावनाला पोहोचला. अक्रूराला इतक्या लांबवरचा प्रवास कसा व किती वेळा झाला हे देखील समजले नव्हते. तो वृंदावनात पोहोचला तेव्हा सूर्य अस्तालाच गेला होता. वृंदावनातील सीमेवर पोहोचल्यावर त्याला तेथील भूमीवर गायींच्या खुरांची चिन्हे व ध्वज, व्रज, अंकुश, कमळ अंकित असलेली श्रीकृष्णांची पावले दिसली. श्रीकृष्णांच्या दिव्य चरणकमळांच्या तळव्यावरील ही चिन्हे अखिल देवता व त्रैलोक्यातील श्रेष्ठ व्यक्तींकडून पूजली जातात. श्रीकृष्णांची ती पावले पाहताच अक्रूराने अतिशय आदराने रथावरून खाली उडी घेतली. त्याच्या अंतःकरणात सर्व प्रकारचे सात्विक भाव उचंबळून आले. त्याच्या शरीराला कंप सुटला आणि तो अवरुद्ध कंठाने रुदन करू लागला. श्रीकृष्णांच्या चरणकमळाचा स्पर्श झालेली ती व्रजरज पाहून अक्रूराने हर्षातिरेकाने त्या धुळीत साष्टांग दंडवत घातला आणि तेथेच लोळण घेतली. अक्रूराची ही वृंदावन यात्रा धडा घेण्यासारखी आहे. वृंदावनाची यात्रा करण्याची इच्छा बाळगणाऱ्याने अक्रूराचा आदर्श पुढे ठेवून त्याचे चरणानुगमन करावे आणि सदैव भगवंतांच्या लीलांचे कृत्यांचे चिंतन करावे. वृंदावनाच्या सीमेवर पोहोचताच मनुष्याने आपले भौतिक पद प्रतिष्ठा यांचा विचार न करता वृंदावनाची रज आपल्या शरीरावर लावून घ्यावी. श्रील नरोत्तम दास ठाकूर आपल्या एका प्रसिद्ध भजनात म्हणतात, विषय छाडिया कबे शुद्ध हबे मन. माझे मन भौतिक विषय सुखाची दूषित वासना सोडून कधी शुद्ध होईल. मी आणि
आणि मी कधी वृंदावनाला भेट देण्यास पात्र होईल. वस्तुतः तिकीट खरेदी करून कोणी वृंदावनाला जाऊ शकत नाही. वृंदावनाला जाण्याची प्रक्रिया अक्रूराने दाखवून दिली आहे. अक्रूर वृंदावनात पोहोचला तेव्हा श्रीकृष्ण आणि बलराम गायींचे दूध काढण्याच्या कामावर देखरेख करीत असल्याचे त्यांनी पाहिले. श्रीकृष्णांनी पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान केली होती आणि बलरामांनी निळ्या रंगाची. त्यांचे नयन अगदी शरद ऋतूत फुलणाऱ्या कमळासारखे दिसत होते. त्यांनी नुकतेच किशोर वयात पदार्पण केले होते. त्यांची शारीरिक लक्षणे समान होती, परंतु श्रीकृष्णांच्या शरीराचा वर्ण श्याम आणि बलरामांच्या शरीराचा वर्ण श्वेत होता. दोघेही सौभाग्य देवता लक्ष्मीचे आश्रयस्थान होते. त्यांची शरीरे सुडौल बांध्याची होती. त्यांचे बाहू सुंदर होते. वदने मनोहर होती. ते हत्तीप्रमाणे सुदृढ होते. आता श्रीकृष्ण बलरामांच्या ध्वज वज्र अंकुश कमळ अशा चिन्हांनी अंकित असलेल्या पावलांचे दर्शन केल्यानंतर अक्रूराला त्यांचे प्रत्यक्ष दर्शन होत होते. ती अतिशय प्रभावी व्यक्तिमत्वे होती. तरी देखील ते स्मितहास्य करीत अक्रूराकडे नजर टाकीत होते. अक्रूराने जाणले की ते दोघेही वनातून गायी चारून घरी आले आहेत. त्यांनी स्नान उरकून स्वच्छ कपडे घातले होते आणि पुष्पहार व हिऱ्यांचे मौल्यवान हार घालून शृंगार केला होता. त्यांच्या श्री अंगावर चंदनाची ओटी लावलेली होती. अक्रूराने फुलांच्या व चंदनाच्या सुगंधाची तसेच श्रीकृष्ण बलरामांच्या उपस्थितीची खूप खूप प्रशंसा केली. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे स्वयंप्रकाश रूप भगवान बलराम यांचे प्रत्यक्ष दर्शन झाल्याने अक्रूराने स्वतःला परमकृतार्थ मानले, कारण ते सृष्टीचे आदिकारण आहेत हे त्याला माहीत होते. ब्रह्मसंहितेत प्रतिपादन केल्याप्रमाणे श्रीकृष्ण मूळ भगवंत आहेत आणि कारणांचे कारण आहे. अक्रूराला जाणीव होती की स्वयं भगवान आपल्या सृष्टीच्या कल्याणार्थ तसेच धर्मतत्वाची पुनर्स्थापना करण्यासाठी आणि दुष्टांचे निर्दालन करण्यासाठी अवतीर्ण झाले आहेत. ते दोघे बंधू इंद्रनीलमण्याचा आणि चांदीचा पर्वत असावेत त्याप्रमाणे आपल्या शरीराच्या तेजाने जगाचा सर्व अंधकार नष्ट करीत होते. त्यांना पाहिल्याबरोबर अक्रूर रथातून खाली उतरला आणि त्याने निसंकोचपणे एखाद्या दंडाप्रमाणे त्यांच्यासमोर अंग टाकून दिले. पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांच्या चरण कमळांचा स्पर्श करून तो दिव्यानंदाने भारावून गेला. त्याचा कंठ अवरुद्ध झाला आणि मुखातून एकही शब्द फुटेना. दिव्यानंदाने त्याच्या नेत्रातून अखंडपणे अश्रुधारा वाहू लागल्या. भावविभोर होऊन तो जडवत उभा राहिला. जणू काही त्याची पाहण्याची व बोलण्याची शक्तीच नाहीशी झाली होती. भक्तवत्सल भगवान श्रीकृष्णांनी आपल्या करकमळांनी अक्रूराला उठविले आणि त्याला आलिंगन दिले. भगवान श्रीकृष्ण अक्रूरावर अतिशय प्रसन्न होते असे दिसले. बलरामांनी देखील त्याला आलिंगन दिले. तदनंतर त्या दोघा बंधूंनी मोठ्या प्रेमाने त्याचे हात धरून त्याला बैठकीच्या खोलीत आणले आणि बैठकीसाठी सुरेख आसन प्रदान केले. नंतर त्याचे पाद प्रक्षालन करून मधुपर्क इत्यादी अर्पण करून त्याची पूजा केली. अशा रीतीने अक्रूर सुखाने आसनावर विराजमान झाल्यावर श्रीकृष्ण बलरामांनी त्याला एक गाय दान दिली आणि स्वादिष्ट पक्वानांची ताटे आणून त्याला अर्पण केली. अक्रूराने प्रेमाने भोजन केले. त्यानंतर बलरामांनी त्याला तांबूल अर्पण केला व त्याला अधिक स्वस्थ व संतुष्ट करण्याकरिता चंदन लेप लावला. आपल्या घरी अतिथी आल्यावर त्याचे कसे आदरातिथ्य करावे याची शिकवण घालून देण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी स्वतः अतिथी सत्काराच्या पद्धतीचे यथायोग्य पालन केले. वेदाज्ञा अशी आहे की जरी अतिथी आपला शत्रू असला तरी त्याचे असे आदरातिथ्य केले जावे की त्याला यजमानाकडून कोणताही धोका होण्याचे भय राहू नये. जर यजमान निर्धन असेल तर त्याने अतिथीला निदान बसण्याकरिता चटईचे आसन आणि एक ओंजळभर पाणी तरी द्यायला हवे. श्रीकृष्ण बलरामांनी अक्रूराच्या थोर पदाप्रमाणे त्याचे यथायोग्य आदरातिथ्य केले. अशा रीतीने अक्रूर समाधानाने आसनावर विराजमान झाल्यावर नंद महाराजांनी त्याला विचारले, प्रिय अक्रूर, मी तुला काय विचारावे? तू कंसाच्या आश्रयाला आहेस हे मी जाणतो आणि कंस तर महाक्रूर आणि असुरी प्रवृत्तीचा आहे. त्याचे संरक्षण म्हणजे एखाद्या कसायाने प्राण्यांना दिलेले संरक्षण. तो भविष्यात कधीही त्यांना ठार मारणारच असतो. कंस इतका स्वार्थी आहे की त्याने स्वतःच्या बहिणीची बालके ठार मारली आहे.
तेव्हा तो मथुरावासींचे चांगल्या रीतीने पालनपोषण करीत आहे, यावर मी प्रामाणिकपणे कसा विश्वास ठेवावा? हे विधान अतिशय महत्वाचे आहे. जर शासकीय नेते आणि अधिकारी केवळ स्वार्थातच स्वारस्य ठरवणारे असतील, तर त्यांच्याकडून जनकल्याणाची कधीच अपेक्षा केली जाऊ शकत नाही. अशा रीतीने नंद महाराज अक्रूराबरोबर अतिशय प्रसन्न करणाऱ्या शब्दात बोलले. तेव्हा अक्रूराचा दिवसभराच्या मथुरा ते वृंदावन प्रवासाचा थकवा पूर्णपणे दूर झाला. अशा रीतीने कृष्णपूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील अक्रूराचे वृंदावनात आगमन नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया आणि 39व्या अध्यायाचं वाचन आपण उद्या करूया 11 वाजता. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च